नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण चिकन बंजाराची रेसिपी बघणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। हे अर्धा किलो चिकन आहे। यात थोडंसं मीठ घालून कुकरमध्ये एक शिटी करून घेतलेला आहे। आता चिकनचा मसाला रेडी करून घेऊया। 7 ते 8 लवंग, एक चक्री फूल, एक मसाल्याची इलायची, 2 हिरवी इलायची, एक छोटा चमचा काळी मिरी, 1 इंच दालचिनी, 15 लसणीच्या पाकळ्या, 1.5 इंच आलं, एक मोठा चमचा जिरे, एक हिरवी मिरची, 2 मोठे चमचे धने। तर हे सगळं आपण वाटून घेणार आहोत। सगळ्यात आधी मसाले वाटून घेऊया। मसाले जाडसर वाटून झाले। आता आलं, लसूण आणि मिरची घालूया यात। मसाला रेडी आहे। आपल्याला जाडसरच ठेवायचं, एकदम बारीक करायचं नाहीये। आता चिकन बनवायला घेऊया। 1.5 चमचा तेल तापलेलं आहे। 2 स्लाइस केलेले कांदे घालूया। थोडंसं मीठ। फास्ट गॅसवर आपले कांदे फ्राय करून घ्यायचे आहेत व्यवस्थित। कांदे एकदम ब्राऊन झालेले आहेत। वाटलेला मसाला घालून घेऊया। गॅस लो केला आहे। आता व्यवस्थित परतून घेऊया हा मसाला। थोडंसं पाणी घालूया, एकदम थोडंसं घातलंय। थोडं पाणी घातल्यावर हा जो फ्राय झालेला कांदा होता तो पण आता सॉफ्ट झालेला आहे। मसाल्याचा पूर्ण कच्चेपणा घालवायचा आहे, कारण यात आपण आलं लसूण पण वापरलेलं होतं। मसाला व्यवस्थित फ्राय झालाय। मसाला तेल सोडायला लागलाय। आता यात चिकन घालूया। मिरची पावडर, थोडीशी हळद, थोडंसं मीठ। आपण फोडणीमध्ये आणि चिकनमध्ये पण मीठ घातलेलं, त्यामुळे थोडंसंच घातलेलं आहे। सगळं मिक्स करून घेऊया। आता मीडियम फ्लेमवर आपण हे झाकण घालून ठेवणार आहोत। 5 मिनिटं झालेली आहेत। झाकण काढून घेऊया। यात आता आपण एक छोटी वाटी दही घालणार आहोत। दही व्यवस्थित फेटून घेतलेली। आता आपण हे मीडियम ते फुल गॅसवर अजून शिजवून घेणार आहोत। यातलं पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे। आता पाणी कमी होईपर्यंत आपण हे गॅसवर ठेवणार आहोत। कोथिंबीर घालूया। गॅस फुल केलेला आहे। हे अधूनमधून आपल्याला असं परतून घ्यायचं आहे। आता याचं आपण पाणी कमी करून घेणार आहोत। ग्रेव्ही थिक झाली आहे एकदम। आणि आता बंजारा चिकन आपला रेडी आहे। गॅस बंद करून घेऊया। चिकन बंजारा रेडी आहे। ही ग्रेव्ही आपण थिक ठेवलेली आहे। तुम्हाला जर एवढी थिक ग्रेव्ही नको असेल तर यात तुम्ही थोडं पाणी वापरू शकता आणि तुमच्याप्रमाणे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता। तर ही चिकन बंजारीची रेसिपी तुम्हीही नक्की करून बघा आणि मला कळवा कशी होते ते। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।